सामातेवाप्रमाणे जेजू ख्रिस्ताचे शुभवार्ता। तर ऐका तुम्ही ओंपियाचे वपारीस विवर जो कोण राज्या विषयांतले उतार ऐकाथा पूण ते मोतींत वरिना तो मेरेर पडलेल्या भिया बरे देवसार येता आणि ताच्या काळजांत वंपलान ते काडन व्हरता। कडपी सुवातेर पडलेले भी उतार ऐकल्ल्या फरा संतोषान घेता ताका सरी करियेत पूण ताचे ते फाळ रोंबा नातले वरवी थोडोस काळ ते उरता। उतरा पासत कष्ट दगदनी उठात जाल्यार तो ते घडयेन सांडटा। जो कोण उतार ऐकाता पूण ह्या संसाराच्या राटावळेनी आणि धनाचे बोलीन ते चिरडिता आणि फळावीन करता तो खांट्या झडकुटामध्ये पडलेल्या बिया बरे शेकी बरे सुवातेर पडलेले भी उतार ऐकून मोतींत व्हरतेल्याक सरी करियेत तसलो फळ दिता एकलो 100 एकलो 60 आणि एकलो 30 वांट्यानी। देवाचे उतार हे।